काय रे हे काय आला सकाळी सकाळी तुमचं भांडण कसला काय झाला काय आला कोकमात पडलं कोणी दक्षने पाडवल्यान की तू पडलं कोणा होय रे तू पाडवलास खरं सांग मग पडलो कसं रे छोट्याक माहिती आहे अंतो इलं तर मारान काढतो रे तुमचा अंत्य अंत्या कोण काय अंत्या तो मग तो गौरवचे पप्पा ते तू हा अंत्य नाही ते अनंत आहेत हे काय ह्यो रडता कशाक पण तू पडलं पाडवलं कोणी बोचक लागला तुम्ही लय माझ्या लग्नाच्या धंदलीत तुमचा नको ता काहीतरी का माझा नाही लग्न जाऊच्या धंदी गो पुष्पा हाव मैं अरे अंत्याच्या कोकमात नंदन पडलो अगो जा आता पुष्पा वर्षात येतात चल ए येतं जाऊया एकटे हे आंबे काढू उद्या जा मग लग्नाक जाऊचा म्हणून सांग चल भाई चल गाडी ये एसटी नाही स्कूटर नाही येतच की नाही तेवढा पटकन बोल हा मग चल येऊ का आता वर्षाक सांगलं की साडी दे म्हणून मला साडी दी एकाक सांगा गाडी दी त्याच्यातच माझा मारा निघला माझी इस्त्री लावली त्याच्यात करूची बुधी बाय त्या का इला इस्त्री करू का नाही जमत तुका जाऊचं असतं तर तू 5 मिनिटात तयारी केलं असतस सगळी गडबडीत गडबडा काय वर्ष तिथे का तयार केलं एकटं मेल्यानं ते का काही नेत नाही तर दिसत नाही नंदन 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 माझं एक काम कर अकडे बघ हे नंदन पप्पांडे जा तुझ्या आणि गाडीची चावी आणि कागद आणून देऊ सांगवाय जरा कागडीची नाही तर अडवल्याने तर गोंधळ घालती माझं एवढ्या लांब जाऊचं म्हणजे गाडीचे कागद नको तू वागदा आणते पाहुग्याच्या घराकडनं फिरून मग डोक्या नाही चाळवणार ना चाळवलं तर मी तर टाकीन गुळपट करीन गोदीचं ते का तुझ्या युगो 11चं लग्न किती वाजले बघ हे बघ आणि होई ना या विचारतोय हा हा सागर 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 लावली पत्र पटकन नारिंगळे ता टाकतंय नारिंगळे हा ताच विचारते ह्या पुष्पा अजून राबता रे भाजले बघ किती पत्रिका पाठव जरा माका मग आता काय करणार हा लवकर करू नको चला चला चल गो भाईच्या हायांच्या आई वाटल्या रे हॅलो टाकलंय बघ सगळा हा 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 11चं मुहूर्त लवकर जा होय होय झाले वाजले बघ किती बिटू बिट्टूचं लगीन आणि पुष्पाची धांदल 9:30 झाले चल पुष्पा झाला घ्यायचं काका 9:30 पावडर टाक बोत पावडर आहे तुझ्या की डब्यात याच्यात ठेव नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते तर मित्रांनो आज बिट्टूचा लग्न म्हणजे विनूच्या मामाच्या मुलाचा आणि विनू वगैरे सगळी मुंबई गेलीत कारण लग्न पुढे गेला म्हणून नाही तर लग्नासाठी इल्ली सगळी मित्रमंडळी विनूची आणि विनू पण इल्लो पण विनूचा मुंबईत काम असल्याकारणाने जास्त दिवस राहता येईल नाही का तर विनू आणि मुंबई गेले तर चला लग्नात जाऊया बिट्टूच्या कणकवली वागद्यात लग्न आणि 11चं मुहूर्त तर माझ्यावर पुष्पा येतात आज बऱ्याच दिवसांनी म्हणाला पुष्पा मी येत आहे लग्नात तर पुष्पाने मी चाललो लग्नात तर चला मंडळी डायरेक्ट लग्नात भेटूया अगो हॅपी बर्थडे थँक्यू पुष्पा या बघ लग्नात चालला हॅपी बर्थडे हा थँक्यू गो येताला बाबू येताला ना वागद्याक जातले आधी येते वाय सगळे लागतात सगळे होय होय येतय पण वागद्याक जात आधी लग्नात जाता कोणा पुष्पाने मी हा हळू गाडी चालव होय होय हळूच चालवतोय हा पुष्पा सरळ बसता बसला या बघ चल चल त्यात पिंक्याचा बड्डे आहे त्यामुळे पिंक्यानं फोन केलेला मी फोन केलेला आहे त्यामुळे चला आता बघूया वेळ मिळाला तर जाऊया
बाय बाय. तर मित्रांनो बरोबर टायमावर येईल फास्ट तरी उशीर झालो बरंचसो आणि आत्ताच नवरो जानवश असून बसून आता लग्नात चाललो. तर चला आणि हे बघा सगळी मंडळी आहे. ये मामी काय म्हणतो टायमावर येईल बरोबर. ए मामा अरे बाकीची काय गेली बाकीची गेली सगळी. पुष्पा येईल पुष्पाक दाखवलं लग्नात उपस्थिती पुष्पाची उपस्थिती दाखवली.